लवकरच आता आपल्या गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे। तर गणपतीचा आवडता पदार्थ तो म्हणजे मोदक। तर गणपती बाप्पाला उकडीचे मोदक फार आवडतात। तर गणपती बाप्पा स्पेशल आज मी बनवते उकडीचे मोदक। तर पहिल्यांदा मी उकडीचे मोदकाने सुरुवात करत आहे। तर पुढे मी भरपूर असे मोदकचे प्रकार तुमच्यासोबत शेअर करणार आहे। तर मऊ लुसलुशीत ओटाने खाईल असे हे उकडीचे मोदक आज मी बनवून दाखवणार आहे। खूप सोपी रेसिपी आहे, झटपट बनणारी आहे। चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आता आपण बनवूया उकडीचे मोदक। तर पहिल्यांदा इथे मी कढई तापत ठेवलेली आहे। तर कढईमध्ये आपण आता 1 वाटी दूध घालूया। तर मी उकड काढणार आहे पहिल्यांदा तांदळाच्या पिठीची। तर अर्धा चमचे इथे मी तूप घातलेलं आहे। चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं आहे, जास्त घालू नका। नंतर इथे मी साखर घालणार आहे। तर साखर घातल्यामुळे जे मोदकाचं कोटिंग वरचं असतं तांदळाच्या पिठीचं त्याची टेस्ट फार छान येते आणि मोदकाला चकाकी येते, म्हणून इथे साखर थोडीशी घालायची आहे। अर्धा चमचा इथे साखर घातलेली आहे। आता आपण या दुधाला उकळी आणूया। उकळी आणल्यानंतर आपण यामध्ये तांदळाची पिठी घालणार आहोत। तर इथे 1 वाटी दुधाला मी 1 वाटी तांदळाची पिठी घेणार आहे। तर प्रमाण सेमच आहे उकडीचं। तर इथे आता आपण तांदळाची पिठी घालूया। तर तांदळाची पिठी घालून झालेली आहे। तर आता आपण मिक्स करून घेऊया। तर हे पूर्ण मिक्स झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे, गॅस चालू ठेवायचा नाही। तर दुधामध्ये पूर्ण पीठ मिक्स झालं पाहिजे। तर अशा प्रकारे मी इथे पीठ मिक्स करून घेतलेलं आहे। तुम्ही दुधाऐवजी पाणीही वापरू शकता, पण दुधामुळे मोदक खूप छान पांढरे शुभ्र होतात, म्हणून इथे मी दुधाचा वापर केलेला आहे। तर अशा प्रकारे इथे मिक्स करून झालेलं आहे। आता वरती झाकण ठेवूया। 8 ते 10 मिनिटे असंच झाकून ठेवूया, म्हणजे छान पीठ वापरले जाईल। तोपर्यंत आपण मोदकाचे सारण बनवूया। तर इथे मी 1 ते 1.5 चमचा तूप घातलेलं आहे। तर तूप मेल्ट झाल्यानंतर आपण इथे घालणार आहोत ड्रायफ्रूट्स। तर तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स इथे तुम्ही वापरू शकता, किंवा तुम्ही इथे तेही वापरू शकता, खसखसही वापरू शकता। पण इथे मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने इथे मोदक बनवून दाखवणार आहे तुम्हाला, खूप काही घालणार नाही। तर ड्रायफ्रूट्स थोडेसे फ्राय झालेले आहेत। तर आता आपण घालूया ओल्या नारळाचा किस। तर हा किस मी बारीक करून घेतलेला आहे मिक्सरमध्ये। तर काजू बदाम आणि ओल्या खोबऱ्याचा किस। नंतर इथे मी गूळ घेणार आहे। तर गूळ 1 वाटीला थोडासा कमी आहे। जेवढा आपण खोबऱ्याचा किस घेतलेला आहे ते 1 वाटीला थोडासा कमी आहे। तुम्ही जास्तही घेऊ शकता, पण हे परफेक्ट प्रमाण आहे गुळाचं। गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे खोबऱ्याचा किस शिजवून घ्यायचा आहे, जास्त वेळ पण शिजवायचा नाही। तर गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे। तर हे आपलं सारण तयार झालेलं आहे। तर आता आपण यामध्ये स्वादानुसार वेलची पावडर घालणार आहोत। जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातली तरी चालेल। तर आता इथे मी 1 चमचा वेलची पावडर घातलेली आहे। खूप छान स्वाद येतो वेलची पावडरने, किंवा जायफळ पूडही तुम्ही घालू शकता थोडीशी। तर अशा प्रकारे आपलं इथे सारण तयार झालेलं आहे एकदम सोप्या पद्धतीने। तर आता हे थंड करायला बाजूला ठेवूया। तर इकडे बघूया आपलं पीठ छान वापरलेलं आहे का। तर छान पीठ मस्त असं वापरलेलं आहे तांदळाची पिठी। तर हे मिक्स करून पुन्हा एकदा घेऊया आणि आता एका ताटामध्ये हे काढून घेऊया पीठ। तर आपल्याला पटकन प्रोसेस करायची आहे इथे। तर पीठ छान मळायचं आहे। तर उकड गरम असतानाच आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे। कुठेही गाठ राहिली नाही पाहिजे, कुठेही पीठ राहिलेलं नाही पाहिजे कोरडं। तो हाताला जर चटके बसत असतील तर तुम्ही थंड पाण्यात हात बुडवून थोडासा हाताने हे पीठ मळू शकता, पण पाण्याचा इथे वापर बिलकुल करायचा नाही जास्त। अगदी लागले तर जास्त जर तुम्हाला कोरडं पीठ वाटत असेल तर थोडासा दुधाचा किंवा पाण्याचा हबका द्या, पण जास्त पाणी वापरू नका, नाहीतर उकडीचे प्रमाण बिघडेल, टेक्स्चर बिघडेल, मोदक बनणार नाहीत। तर अशा प्रकारे हलक्या हाताने आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे पीठ छान। मी गरम असतानाच इथे मळलेलं आहे पीठ। तर अशा प्रकारे छान गोळा आपला मळून झालेला आहे। नंतर इथे थोडंसं तूप लावून एकजीव पुन्हा एकदा करून घेते। तर एकदम सॉफ्ट बनलेलं आहे, जसे आपण कणिक मळतो चपातीची तशा पद्धतीने इथे एकदम मऊसूत हे पीठ झालेलं आहे।
तर आता हे पीठ आपण ओल्या कपड्याने झाकून ठेवणार आहोत। तर जेवढं लागेल तेवढंच आपल्याला मोदकासाठी घ्यायचं आहे पीठ काढून आणि नंतर याचे मोदक बनवायचे आहेत। पण 10 मिनिटे मी ओल्या कपड्याने हे पीठ झाकून ठेवते। तर अशा प्रकारे इथे मी ओल्या कपड्याने पीठ झाकून ठेवलेलं आहे। तर पीठ सुकणार नाही, एकदम मुलायम पीठ कपड्यामध्ये राहील। तर 10 मिनिटानंतर मी हे पीठ काढलेलं आहे। तर जेवढं लागेल तेवढंच मी घेणार आहे, बाकीचं ठेवून देणार आहे, नंतर बनवणार आहे। तर हे गरम असतानाच आपल्याला प्रोसेस करायची आहे। तर थोडंसं गरमच आहे अजून, तर पटकन पुन्हा एकदा मी मळून घेतलेलं आहे। तर आता याचे आपण गोळे करून घेऊया। थोडेसे गोळे करून घ्यायचे आहेत। तर मी इथे आज हाताने कळ्या पाडणार नाही मोदकाला, तर इथे मी साचा वापरलेला आहे। तर मोदकाच्या साच्यामध्ये आज आपण मोदक बनवणार आहोत। जर तुम्हाला मोदकच्या कळ्या येत नसतील पाडायला, म्हणजे करता येत नसतील, तर तुम्ही या मोदक साच्याचा वापर करू शकता। अशा प्रकारे आपण उकड अशी छान आतून मोदकाच्या साच्याला लावून घ्यायची आहे। जास्त पण लावू नका, नाहीतर आतमध्ये सारण बसणार नाही। तर पूर्णपणे आतून लावून छान घ्यायचं आहे। तर आता आपण भरूया सारण। तर जेवढं बसेल इतपत आपल्याला हे सारण भरायचं आहे। नंतर मी पुढच्या रेसिपीमध्ये तुम्हाला मोदकच्या कळ्या कशा प्रकारे पाडतात त्याचाही व्हिडिओ लवकरच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे। पण ह्या सोप्या पद्धतीने मी इथे आज तुम्हाला ही रेसिपी दाखवणार आहे। तर अशा प्रकारे आपला इथे मोदक तयार झालेला आहे साच्यामधील। तर बघू शकता किती मस्त असा सुरेख आलेला आहे मोदक, एकदम मस्त दिसत आहे। तर कळ्या पाडण्याची गरज पण नाही लागणार तुम्हाला, झटपट बनणारा हा मोदक आहे। तर मस्त असा दिसत आहे। तर दुसराही आपण अशा पद्धतीने बनवून घेऊया। तर यापुढेही मी भरपूर असे मोदकचे प्रकार तुमच्यासोबत शेअर करणार आहे। तर पहिल्यांदा मी आज उकडीच्या मोदकाने सुरुवात करत आहे। तर गणपती बाप्पाचा आवडता मोदक म्हणजे उकडीचा मोदक। तर अशा प्रकारे इथे आपला दुसराही मोदक छान मस्त असा बनवून तयार झालेला आहे। तर खूप छान पांढरा शुभ्र बनलेला आहे मोदक। तर खूप काही वेळ लागत नाही, साचा असला की झटपट मोदक बनतात। कळीचे मोदक जर हाताने तुम्हाला बनवायचे असतील तर थोडासा वेळ लागतो। मस्त असा दिसत आहे, बघू शकता। तर अशा प्रकारे आपण आता इथे सर्व मोदक बनवून घेऊया। तर इथे आपले सर्व मोदक तयार झालेले आहेत। तर मी इथे थोडेसेच मोदक तुमच्यासोबत शेअर केलेले आहे। जे पीठ राहिलेलं होतं ते नंतर मी बनवणार आहे। हे मोदक वापरल्यानंतर ते मोदक मी बनवणार आहे। तर आता हे मोदक आपण मोदकच्या चाळणीमध्ये ठेवून वाफवून घेऊया। तर मी पहिल्यांदा मोदकच्या चाळणीला तूप लावून घेतलेलं होतं। तर अशा प्रकारे आपण आता 10 ते 15 मिनिटे मोदक छान वाफवून घेऊया। तर 15 मिनिटानंतर छान मोदक आपले वाफलेले आहेत। तर बघू शकता हाताला चिटकत नाही पीठ, तर मस्त असे वाफलेले आहेत। तर अशा प्रकारे आपण सर्व मोदक काढून घेऊया। तर उकडीचे मोदक छान लागतात चवीला। तर या उकडीच्या मोदकमध्ये तुम्ही पिठामध्ये कलर घालू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कलरफुल इथे मोदक बनवू शकता। पण मी आज पांढरे शुभ्र दिसण्यासाठी, एकदम चमकदार दिसण्यासाठी असे मी पांढरेच ठेवलेले आहेत मोदक। तर लुसलुशीत आपले इथे मोदक तयार झालेले आहेत। तर वरतून आपण साजूक तूप सोडूया। तर खूप छान लागतात साजूक तूप वरून सोडल्यानंतर। गरम असतानाच तूप वरती सोडायचं म्हणजे मोदकावरती मेल्ट होते तूप लगेचच। तर खूप छान ही रेसिपी बनलेली आहे, झटपट रेसिपी आहे। तर मेहनत काही नाही या रेसिपीमध्ये। जर तुम्हाला उकडीच्या मोदकाची कळी बनत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे हे मोदक साच्यामध्ये घालून बनवू शकता। जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही ही नक्की ट्राय करा। तर मागच्या वर्षीही मी भरपूर असे मोदकचे प्रकार तुमच्यासोबत शेअर केलेले होते। त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता। तर अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा। तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये। तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा। बाय बाय।